तर मी खासदार झाल्यास आरक्षणासाठी आवाज उठवणार असं प्रणिती शिंदे म्हणतात। सोलापुरातील प्रचार सभेत प्रणिती शिंदे यांनी हे आश्वासन दिलं। आरक्षणासाठी एक दिवसाच्या अधिवेशनाचं नाटक केलं। प्रणिती शिंदे यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांचा फडणवीस असा उल्लेख झालेला आहे। मी तुम्हाला शब्द देते आणि दादांची परवानगी घेऊन मी हा शब्द देते। आम्ही दोघं जर विजयी झालो आणि निवडणूक जर तुम्ही जिंकली तर पहिला आवाज जो लोकसभेमध्ये जाईल तो माझ्या शेतकऱ्यांसाठी असेल आणि आरक्षणाचा आवाज जाईल। का लाठीचार्ज केला? का लाठीचार्ज केला? एक दिवसाचं आमचं अधिवेशन घेतलं, नाटक केलं आणि आमचे माईकच बंद पाडले। फसवणीस। त्याच्यानंतर लाठीचार्ज केला, गुन्हेगार ते आंदोलकांवर गुन्हे पण दाखल केले।